इयत्ता 10वी गणित जॉमेट्रीमधील फर्स्ट लेसन सिमिलॅरिटी आपण पाहणार आहोत. सिमिलॅरिटी या टॉपिकमधील काही कन्सेप्ट आपण पाहू. त्यामध्ये आपण फर्स्ट व्हॉट इज द रेशिओ, रेशिओ म्हणजे काय हे पाहू. उदाहरणार्थ A/B हा एक नंबर आहे समजा. याला रेशिओमध्ये आपण कसं लिहिणार किंवा प्रॉपोर्शनमध्ये कसं लिहिणार, A/B. तसंच जर दोन संख्या घेतल्या, समजा 1/2 घेतलं, 1/2 इज इक्वल टू 1/2. तर दोन संख्याला आपण या रेशिओमध्ये असं लिहिणार. ज्या पद्धतीने नंबरचा रेशिओ आपण काढला, तसेच सिमिलॅरिटी या टॉपिकमध्ये आपण रेशिओ ऑफ एरिया ऑफ टू ट्रायंगल्स पाहणार आहोत. रेशिओ ऑफ एरियाज ऑफ टू ट्रायंगल्स. यामध्ये फर्स्ट ट्रायंगल ABC. In triangle ABC, the base of the triangle ABC is BC. The height of the triangle is AM. So, the formula of area of triangle is area of a triangle is equal to half into base into height. So, ट्रायंगल ABC मध्ये बेस आहे, द बेस ऑफ द ट्रायंगल इज BC. सो एरिया ऑफ ट्रायंगल ABC इज इक्वल टू हाफ इंटू बेस इज BC and the height of the triangle is AM. So height AM. In the second triangle, triangle PQR. In the PQR, the base of this triangle is QR and height is PS. PS is the height of the triangle. So, the formula of area of triangle is equal to half into base into height. So, area of triangle PQR is equal to half into the base of triangle is QR into the height of the triangle is PS into PS. Therefore, area of triangle ABC upon area of triangle PQR is equal to area of triangle ABC is equal to half into BC into AM upon half into QR into PS. ट्रायंगलचा रेशो आता आपण लिहूया. एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल PQR इज इक्वल टू, आता ट्रायंगल ABCचा जो एरिया ऑफ ट्रायंगल आपण काढलेला आहे ते आपण इथं घेऊ, हाफ अपॉन BC अपॉन AM. तसंच PQR ट्रायंगल PQRचं पण आपण काढलेलं आहे. एरिया ऑफ ट्रायंगल काय आलेला आहे, हाफ इंटू QR इंटू PS. देअरफोर आता जेव्हा वर आणि खाली सेम नंबर असतो तेव्हा आपण तो कट करतो. तर 1/2 आपण कट केलं. आता उरलेले जे आहे ते आपण इथं लिहून घेऊया. देअरफोर एरिया ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल PQR इज इक्वल टू BC इंटू AM. BC मल्टिप्लाय AM लिहू अपॉन QR मल्टिप्लाय PS. हे आपण लिहून घेतलं. आणि त्यानंतर द रेशिओ ऑफ द टू ट्रायंगल इज इक्वल टू द रेशिओ ऑफ द product of their bases.
and corresponding height. Example, area of first triangle upon area of second triangle is equal to B1. आता हे B1 आणि H1 काय आहे ते पहिलं पाहू आपण. आता हे दिलेले दोन त्रिकोण आहेत. या त्रिकोणामध्ये ट्रायंगल 1 आणि ट्रायंगल 2 याची आपण हाईट जर बघितली तर याची H1 आपण काउंट करूया H1 आणि या दुसऱ्या ट्रायंगलची हाईट आपण काउंट करूया, समजूया H2 आहे. आणि या फर्स्ट ट्रायंगलची ट्रायंगलचा जो बेस आहे आपण B1 समजूया आणि सेकंड ट्रायंगलचा बेस आपण B2 समजूया. यामध्ये तर एरिया ऑफ फर्स्ट ट्रायंगल अपॉन एरिया ऑफ सेकंड ट्रायंगल इज इक्वल टू B1 इंटू H1, B1 मल्टिप्लाय H1 अपॉन B2 मल्टिप्लाय H2. काही कंडिशन दिलेले आहेत त्या आता पाहू. कंडिशन नंबर 1, इफ द हाईट्स ऑफ बोथ ट्रायंगल्स आर इक्वल देन ट्रायंगल ABC मध्ये BC हा बेस आहे आणि AD ही हाईट आहे. तसेच ट्रायंगल PQR मध्ये QR हा बेस आहे आणि PS ही ट्रायंगलची हाईट आहे. म्हणून एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल PQR इज इक्वल टू BC मल्टिप्लाय H अपॉन QR मल्टिप्लाय H. दोन्ही त्रिकोणाची हाईट H ने दर्शवलेली आहे, म्हणजेच ती समान आहे. इज इक्वल टू H आपण कट केलं बरोबर BC अपॉन QR. देअरफॉर area of triangle ABC upon area of triangle PQR is equal to B1 upon B2. Property, the ratio of the areas of two triangles with equal length is equal to the ratio of their corresponding bases. Condition 1, if the heights of both triangles are equal, then if height 1 and height 2 is equal, then the area of triangle 1 upon the area of triangle 2 is equal to B1 upon B2. If the base of both triangles are equal, then आता ट्रायंगल ABC आणि दुसरा ट्रायंगल APB हा आहे. यामध्ये दोन्ही ट्रायंगलचा बेस कॉमन म्हणजेच AB आहे आणि ट्रायंगल ABC ची हाईट आहे H1 आणि ट्रायंगल APB ची हाईट दिलेली आहे PQ. म्हणून एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल APB इज इक्वल टू बेस AB मल्टिप्लाय हाईट 1 अपॉन बेस सेम असल्यामुळे बेस घेतलेला आहे AB मल्टिप्लाय दुसऱ्या ट्रायंगलची हाईट H2 दिलेली आहे मल्टिप्लाय H2. देअरफॉर एरिया ऑफ ट्रायंगल ABC अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल APB इज इक्वल टू AB कट केला उरलं काय H1 अपॉन H2. प्रॉपर्टी, द रेशिओ ऑफ द एरियाज ऑफ टू ट्रायंगल्स विथ इक्वल बेसेस इज इक्वल टू द रेशिओ ऑफ देअर करस्पॉन्डिंग हाईट्स. म्हणून कंडिशन सेकंड, इफ B1 equal B2, then the area of first triangle upon area of second triangle is equal to H1 upon H2. Condition number third, if the height of first triangle
and height of second triangle are equal, and the base of the first triangle and base of the second triangle are equal, then area of first triangle upon area of second triangle is equal to 1 upon 1. Area of first triangle is equal to area of second triangle. A1 is equal to A2. Activity: fill in the blanks properly. In the first question, triangle ABC आणि ट्रायंगल APQ मध्ये ट्रायंगल ABC चा बेस आहे BC आणि ट्रायंगल APQ चा बेस आहे PQ. दोन्ही ट्रायंगलची हाईट कॉमन आहे AR. Area of triangle ABC upon area of triangle APQ is equal to बेस आणि हाईट मल्टिप्लाय करायची आहे आपल्याला. ट्रायंगल ABC चा बेस आहे BC मल्टिप्लाय हाईट आहे AR, BC मल्टिप्लाय AR. एरिया ऑफ ट्रायंगल APQ जर पाहिलं तर त्याचा बेस आहे ट्रायंगल APQ चा बेस आहे PQ मल्टिप्लाय हाईट सेम आहे AR, PQ मल्टिप्लाय AR. BC मल्टिप्लाय AR अपॉन PQ मल्टिप्लाय AR इज इक्वल टू, आता सेम असलेल्या हाईट सेम आहेत म्हणून आपण त्या कट करू, इज इक्वल टू आणि उरलं काय BC अपॉन PQ. दोन्ही त्रिकोणाची हाईट सेम आहे म्हणून आन्सर आलं आपलं BC अपॉन PQ म्हणजेच B1 अपॉन B2. First triangle LMN. In the triangle LMN, the base of the triangle is MN and height is the triangle is LP. And the second triangle DMN, the base of the triangle MN and the height of the triangle is DQ. Area of triangle LMN upon area of triangle DMN is equal to, आता ट्रायंगल LMN मध्ये बेस MN आहे आणि ट्रायंगल DMN चा सुद्धा बेस MN आहे. बेस सेम आहे आणि जी ट्रायंगल LMN ची हाईट आहे LP आणि ट्रायंगल DMN ची हाईट आहे DQ. यावरून आपल्याला हे लक्षात येतं की दोन्ही ट्रायंगलचा जो बेस आहे MN तो सेम आहे, कॉमन आहे आणि हाईट वेगवेगळ्या आहेत LP आणि DQ. तर ट्रायंगल LMN चा बेस MN मल्टिप्लाय हाईट LP अपॉन ट्रायंगल DMN चा बेस आहे MN मल्टिप्लाय DMN ची हाईट आहे DQ मल्टिप्लाय DQ. बेस सेम आहे MN कट करूया, इज इक्वल टू उरलेल्या हाईट्स लिहून घेऊया LP अपॉन DQ. Question number 3. M is the midpoint of segment AB and segment CM is a median of triangle ABC. Therefore, area of triangle AMC upon area of triangle BMC. Triangle AMC, the base of the triangle AM, and triangle BMC,
the base of triangle MB. M is the midpoint of segment AB. M is the midpoint of segment AB, and segment CM is a median of triangle ABC. Therefore, area of triangle AMC upon area of triangle BMC is equal to AM upon MB. M is the midpoint of segment AB. AM एक असेल तर MB सुद्धा एकच असेल. Therefore 1 upon 1 is equal to 1. If you like the video, please do like, share with your friends and subscribe to my channel. Thanks for watching.